हे आत्ताच सण वार सार सार काही तुमच्यामुळं, मग असो दिवाळी की असो दसरा. हे आत्ताच सण वार सार सार काही तुमच्यामुळं, मग असो दिवाळी की असो दसरा. महाराज तुमच्या चरणांवर तुमच्या या रयतेचा मानाचा मुजरा. मिठाई रांगोळी रोषणाई सारी सूचक हे मांगल्याचे, सणावाराला ओठी हसू हे आशीर्वाद शिवरायांचे. ज्ञान मान सन्मानाचे रक्षण केले ज्यांनी शौर्याने, त्या शौर्याच्या छायेत सारे भाग्य बदलले हे आमचे. जित्तेपणाला अर्थ दिला, अहो जित्तेपणाला अर्थ दिला, उंचाविल्या नजरा. महाराज तुमच्या चरणांवर तुमच्या या रयतेचा मानाचा मुजरा. लक्ष्मी पूजन पूजता आठविला, आशीर्वाद मा साहेबांचा. लक्ष्मी पूजन पूजता आठविला, आशीर्वाद मा साहेबांचा. सोन्याचा नांगर पूजून ज्यांनी मुहूर्त केला सुखाचा, मोठ्या मनाचा राजा देऊन मान दिला अभिमानाचा. मोठ्या मनाचा राजा देऊन मान दिला अभिमानाचा. चैतन्याचा सूर्य दिला, दिला प्रकाश हा स्वधर्माचा. स्वधर्माचा सण तो झाला तोरण्यावर साजरा. महाराज तुमच्या चरणांवर तुमच्या या रयतेचा मानाचा मुजरा. भाऊ बीजेला आठवतो या तो पहिला हुकुम शिवरायांचा. भाऊ बीजेला आठवतो या तो पहिला हुकुम शिवरायांचा. स्त्रीवर अत्याचार्यांचे ते हातपाय कलम करण्याचा. लहान तोंडी घास मोठा मी घेतो राजे माफ करा. लहान तोंडी घास मोठा मी घेतो राजे माफ करा. पुढल्या जन्मी भाग्य मिळू द्या तुम्हा समक्ष पाहण्याचा. याच डोळ्यांनी पाहू द्या कसा असतो देव खरा. महाराज तुमच्या चरणांवर तुमच्या या रयतेचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.